आलोय एका ठिकाणी, कोकणातल्या एकदम सुंदर ठिकाणी. ती आहे वेंगुर्ला बीच. तर चला प्रवास दाखवते मी तुम्हाला कसा असणार आहे तो. हाय करा गे, हाय करा. हाय तू सुतेज, सुतू सुतू हाय कर, हाय कर. तू बाहेरचा नजारा बघता ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण निघालोय कोकणच्या एका सुंदर किनाऱ्याला भेट द्यायला. पण मित्रांनो, कोकणची खरी मजा फक्त समुद्र किनाऱ्यावर नाही, तर त्या किनाऱ्याकडे जाणाऱ्या या निसर्गरम्य रस्त्यांवर पण आहे बरं का. तुम्ही आजूबाजूला पाहू शकता, नजर जाईल तिथपर्यंत फक्त आणि फक्त हिरवळ पसरलेली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभी असलेली ही उंच उंच माडाची, नारळाची झाडं, ओळीने लावलेली सुपारीची बागायत आणि मध्येच डोकवणारी हापूस आंब्याची आणि फणसाची झाडं. हा नजारा डोळ्यांना इतका शांतता देतो की शहरातला सगळा थकवा एका मिनिटात गायब होतो. आणि या झाडांच्या आडोशाला दाटलेली ही छोटी सुंदर गावं बघा. लाल मातीचे रस्ते, अंगणात सडा रांगोळी घातलेली पारंपरिक कौलारू घरं आणि घराभोवती असलेली केळीची झाडे. ही कोकणची गाव पाहिल्यानंतर असं वाटतं की वेळ इथेच थांबली आहे. इथे धावपळ नाही, प्रदूषण नाही, आहे तो फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आणि पानांची सळसळ. जेव्हा तुम्ही या झाडांमधून आणि गावातून पुढे जाता, तेव्हा हवेमध्ये एक वेगळाच गारवा जाणवतो. आणि थोडं पुढं गेलं की या झाडांच्या मागून अथांग पसरलेला निळा समुद्र. हा प्रवास, ही झाडं आणि ही शांत गावं मनाला इतका आनंद देतात की माणसाला पुन्हा पुन्हा इथं यावंसं वाटतं. तुम्हाला कोकणचा हा हिरवागार रस्ता आणि ही सुंदर गावं कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा हा. अरे बापरे, समुद्र बघा पुढे. मग भीती वाटतं. So beautiful. सो एलिगेंट. आपण आता ब्रिज वर येलो, ब्रिज वर. Yay! Wow. मित्रांनो, आज मी तुम्हाला कोकणातल्या अशा एका जागेवर घेऊन आलीये जी सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होती. रस्ता, नदी, समुद्र आणि एक सुंदर पूल, या सगळ्यांचा अद्भुत संगम इथं पाहायला मिळतो. ते ठिकाण म्हणजे वेंगुर्ला बंदर बीच. मित्रांनो, जर तुम्ही विचार करत असाल की हा सुंदर पूल नक्की आहे तरी कुठे, तर हा पूल आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात आहे. वेंगुर्ला शहरातून मुख्य बंदराच्या रस्त्याने पुढे आल्यावर हा पूल लागतो. समीरजीने आणलेली मस्तपैकी. हा पूल अत्यंत खास आहे कारण तो वेंगुर्ला बंदर आणि नौबाग बीच या दोघांना जोडणारा एक सुंदर सीलिंग किंवा हँगिंग ब्रिज सारखा दिसणारा पूल आहे. एका बाजूला मांडवी खाडी आणि दुसऱ्या बाजूला अथांग पसरलेला अरबी समुद्र, यांच्या अगदी मधोमध हा पूल उभा आहे. या पुलावरून तुम्ही जेव्हा समोर पाहता तेव्हा जो समुद्र दिसतो त्याची खासियत काही वेगळीच आहे. तर मंडळी, आता आम्ही इलो वेंगुर्ला ब्रिज वर. एक अप्रतिम असं दृश्य असं बघा. त्यानंतर आम्ही जाणार बीच वर. आता आहोत आम्ही ब्रिज वर. तर मस्त, खूप दिवसांनी, 6 महिन्यांनी, मला माहिती नाही किती 1-1.5 वर्ष झालं आम्ही आलोच नव्हतो.
ब्रिजवर. म्हणतात ना जवळ असलेल्या ठिकाणी आपल्याला जाता येत नाही, तसं काही झालेलं आमच्यासोबत. सो आज म्हटलं या सुट्टीत खूप छान असं फिरून काढायचं. तर ही माझी जाऊबाई छोटी, नाही मधली, अजून छोटी यायची आहे. तर अजून छोटी सासू पण आली आहे, दीर कुठे गेले? मिस्टर, मुलं सगळी आहोत. खूप मजा येणार आहे. संध्याकाळी 4 वाजता आम्ही 4:30ला निघालेलो. बघा इथला किती छान असा व्ह्यू आहे. तू धाव शो तो चप्पल घाल. बॅगेत काय नाही हा, बॅगेत ठेव. शो तू खाईल तू आ ए शो तू खाय जात तू शो तू समुद्रावर चल, पाण्यात चल, पाण्यात. वाव, काय भारी वाटतंय ना. सुतेज काय कर. पाणी पाणी पाणी, ए पाणी पाणी. अरे चटनी भी रखते सर. ए म्हणतात सोडू नको ते का. घेतली. खुशी तर
चला समुद्रात डुबकान डुबकान. ही बघा वेंगुर्ला बीच, बीचवर. काकी कसा वाटला? खूप छान. ओके. सुयश, सोनू कसा वाटला? ए कसा वाटला? मस्त वाटला. तन्वी कसं वाटलं? सुतेज कसं वाटलं तुला? मस्त. ओके. थांब कर. खुशी तुला कसं वाटलं? इकडे इकडे. खुशी तुला कसं वाटलं? मस्त वाटलं. येस. अजून कोण राहिला? सुतेज खाया. सुयश सुयश. तर खूप मस्त वाटला हा नजारा. खूप मस्त वाटलं, मजा आली. मी जास्त फिरली नाही, पाण्यात उतरली नाही, कारण मला व्हिडिओज वगैरे घ्यायचे होते, पण मजा केली. आजूबाजूचं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर इथं बघा नौबाग कायाक आहे. इथं खूप छान छान होमस्टे वगैरे आहेत, राहण्याची उत्तम जेवणाची सोय वगैरे आहे. इथं येऊ शकता तुम्ही. तर असं आमचं वेंगुर्ला आहे बघा. हळद. मित्रांनो, वेंगुर्ल्याच्या समुद्राचं अतांग सौंदर्य आपण पाहिलं. पण मित्रांनो, समुद्र जितका सुंदर दिसतो तितकाच तो कधी कधी धोकादायकही ठरू शकतो. म्हणूनच आपण जेव्हा कोणत्याही समुद्र किनाऱ्यावर फिरायला जातो तेव्हा काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. लाटांचा अंदाज घ्या, स्थानिक प्रशासनाचे नियम पाळा, भरती ओहोटीची वेळ जाणून घ्या, मद्यपान करून समुद्रात उतरू नका, किनाऱ्याची स्वच्छता राखा. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्कीच राखलात तर निसर्ग नक्कीच तुम्हाला आपलंसं नक्की करून घेईल. तर मित्रांनो, वेंगुर्ल्याच्या सुंदर आठवणी, तो विहंगमय सूर्यास्त, समुद्राची काच आणि इथला अप्रतिम पाहुणचार मनामध्ये साठवून आता आम्ही निघालो आहोत आमच्या परतीच्या प्रवासाला. हा समुद्र सोडताना पाय तर निघत नाही हे खरं आहे, पण या प्रवासाने मनाला एक नवीन ऊर्जा दिली आहे बरं का. परतीचा प्रवास करताना आम्ही गाडी अगदी सावकाश चालवणार आहोत. असेच छान छान व्हिडिओ कोकणातले पाहण्यासाठी कोकणची प्रीती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल पर्यंत पोहोचतील. धन्यवाद.